नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण या व्हिडिओमध्ये वर्षभरासाठी वाटाणा कसा स्टोअर करून ठेवायचा ते बघणार आहोत। म्हणजेच तुम्ही याला फ्रोझन वाटाणासुद्धा म्हणू शकता, कारण या दिवसामध्ये वाटाणा खूप स्वस्त असतो आणि समजा एकदा का थंडी संपली की जेव्हा आपण फ्रोझन वाटाणा घ्यायला जातो किंवा साधा वाटाणा घ्यायला जातो तर तेव्हा तो खूप महाग असतो। शक्यतो 45 रुपयाला 200 ग्रॅम वाटाणा मिळतो आणि आता जर बघायला गेलं तर 45 रुपयाला साधारणतः 1.5 ते 2 किलो वाटाणा आपल्याला मिळतो। तर आता जर तुम्ही हा वाटाणा असा स्टोअर करून ठेवला तर नंतर तुम्हाला एक्स्ट्राचे पैसेसुद्धा जाणार नाहीत आणि वेगळा वाटाणासुद्धा घ्यायची गरज लागणार नाही। तर मी इथे 1 किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या, तर ते मग सोलून एक बाउल भरून वाटाणा माझ्याकडे तयार झाला आहे। आता वाटाण्याच्या शेंगा घेताना फार अशा कोवळ्या घ्यायच्या नाही आहेत, थोड्याशा निब्बर असतील तरी चालतील, एकदम छान असे टपोरे दाणे त्यामध्ये निघाले पाहिजेत। तर हे बघा, अशा पद्धतीचा एकदम टपोरासा वाटाणा मी इथं घेतला आहे, एकदम ग्रीन पीस आहेत, एक बाउल भरून घेतला आहे। तर हा आता वाटाणा आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवणार आहोत। 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगते। तर इथे हा वाटाणा आता आपण उकळवून घेणार आहोत, म्हणजे शिजवून। तर त्यासाठी मी ते 2 लिटर पाणी एका पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवले। गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि पाणी छान असं उकळवून घ्यायचं। तर हे बघा, पाणी एकदम असं खळखळून उकळले। गॅसची फ्लेम कमी करायची नाही आहे, गॅस एकदम हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आणि 1 किलो वाटाण्यासाठी 2 लिटर पाणी वापरायचं, म्हणजे पुरेसं पाणी होतं। यामध्ये घालायचे 1 चमचा साखर। साखरेमुळे काय होतं, वाटाण्याचा जो कलर आहे तो अजिबात चेंज होत नाही, जसाच्या तसा हिरवागार राहतो। आणि आता यामध्ये घालून घ्यायचेत वाटाणे घातले की याला एकदा मिक्स करून घ्या आणि अगदी काही मिनटामध्ये वाटाणे हळूहळू लगेच वरती यायला लागतात। फार असा कोवळा वाटाणा जर तुम्ही त्यामध्ये घातला तर एक थोड्या दिवसानंतर तो खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो बारीक वाटाणा वापरायचा नाही। तर हे बघा, तुम्ही टायमर सेट करून ठेवा, साधारणतः 4 ते 5 मिनिटच वाटाणा आपल्याला उकळून घ्यायचा आहे, जास्त ओव्हरकुक करायचा नाही। तर हे बघा, एकदम अशी खळखळून उकळी आली आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं होतं की वाटाणा अगदी तळाशी बसला होता आणि आता सगळा वाटाणा वरती आला आहे। आता मी गॅस बंद केला आहे। मी फक्त 4 मिनिट वाटाणा पाण्यामध्ये उकळवून घेतला आहे हाय फ्लेमवरती। गॅस बंद करायचा आहे आणि वाटाणा लगेचच या पाण्यामधून काढून आपण थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा। इथे मी शक्यतो बर्फाचं थंड पाणी वापरले, जर तुमच्याकडे नळाला थंड पाणी येत असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल। लगेच थंड पाण्यामध्ये वाटाणा घातल्यानंतर काय होईल, त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबेल आणि त्यामुळे जो वाटाणा आहे तो जास्त ओव्हरकुक होणार नाही आणि त्याचा कलरसुद्धा चेंज होणार नाही। तर हे बघा, सगळा वाटाणा घालून या बर्फाच्या पाण्यामध्ये घातला आहे। यामध्ये 1-2 मिनटं वाटाणा ठेवायचा, एकदा छान असा मिक्स करून घ्या, म्हणजे खालीवर अगदी सगळा वाटाणा व्यवस्थित पाण्यामध्ये भिजला जाईल। आता यामधून काढून मी एका चाळणीवरती त्याला स्ट्रेन करण्यासाठी ठेवून देते, जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ते सगळं निथळून निघून जाईल। हे बघा, इथं तुम्ही बघू शकताय वाटाण्याचा कलर अगदी जसाच्या तसा आहे, अजिबात चेंज झालेला नाही। पण लक्षात ठेवा, 4 ते 5 मिनटाचा टायमर लावूनच तुम्ही वाटाणा उकळवून घ्या, जास्तही नाही किंवा कमीसुद्धा नाही। छान असं चाळणीमध्ये मी काढून घेतला आहे, खाली एक भांडं ठेवलं आहे, म्हणजे पाणी जेणेकरून निथळून जाईल। हे बघा, एक 5 ते 10 मिनिट चाळणीमध्ये ठेवल्यानंतर हा जो वाटाणा आहे तर तो मी एका कॉटनच्या रुमालावरती एक 15 ते 20 मिनटासाठी पसरवून देणार आहे, म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल आणि वाटाणा एकदम कोरडा कोरडा होईल। हे बघा, एक कॉटनचा रुमाल मी वापरला आहे आणि खाली एक ताट घेतलं स्टीलचं, त्याच्यामध्ये छान असं पसरवून ठेवते। आता एक 10 ते 15 मिनटं याला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे वाटाणा पूर्णपणे सुकून जाईल आणि मग आपण हा पॅक करून ठेवूयात। आणि हे बघा, एक 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता वाटाणा पूर्णपणे त्यातलं पाणी निघून गेले आणि अशा झिपलॉकच्या बॅग मी इथं वापरल्यात, कॅरी बॅग। तुम्हाला कोणत्याही व्हरायटीच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जातील। या बॅग मला 130 रुपयाला 100 बॅग मिळाल्यात, त्या या थोड्याशा मोठ्या साईजच्या आहेत। तुम्ही जर याच्यापेक्षा कमी साईजच्या घेतल्या तर तुम्हाला कमी पैशामध्ये सुद्धा त्या मिळतील। आणि हे बघा, मी इथे छान अशा बॅग भरून घेतल्यात। या बॅग एअरटाईट असतात आणि यामध्ये वाटाणा अजिबात खराब होत नाही। तुम्हाला जर अशा बॅग वापरायच्या नसतील तर तुम्ही एअरटाईट डबा किंवा प्लास्टिकचा कंटेनरसुद्धा वापरू शकता। पण अशा प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग भरल्या की तुमचा जो वाटाणा आहे तो अगदी सारखा बाहेर काढावा लागणार नाही। एका वेळेस तुम्ही एक बॅग काढली की एका टायमाची भाजी किंवा ज्यासाठी तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करू शकता। आणि हे बघा, अशा पद्धतीनं माझ्या इथं 2 बॅग भरलेले आहेत आणि हा वाटाणा फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे, अजिबात दुसरीकडे ठेवायचा नाही। आणि हे बघा, फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर पूर्णपणे त्याचा बर्फ झाला आहे,
यामधला वाटाणा मी थोडासा यूज केला होता, त्यामुळे थोडासा कमी झाला आहे. अगदी तुम्ही मार्केटमधून जसा फ्रोझन वाटाणा आणता तसा सेम पद्धतीचा वाटाणा आपण घरीसुद्धा तयार करू शकतो, जर तुम्ही या पद्धतीने तयार केला तर. तर हे बघा एकदम छान आणि अगदी दगड जसं म्हणतो ना, अगदी बर्फाचा गोळा असा तयार झाला आहे. आणि हा वाटाणा 8 ते 10 महिने आरामात टिकतो. आणि हा फ्रोझन वाटाणा तुम्ही पुलावसाठी, बिर्याणीसाठी किंवा इवन भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. मग काय तुम्ही सुद्धा बनवताय ना हा फ्रोझन वाटाणा, नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली ही रेसिपी हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच खूप साऱ्या आणि छान छान आणि पारंपरिक रेसिपीजसाठी मधुशाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.